Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण ट्रूथ या पोयमचा वर्कशॉप पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आपल्या वर्कशॉपला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, रीड द पोयम अलाउड अँड रिसाइट इट विथ प्रॉपर रिदम. कविता मोठ्याने वाचा आणि त्याला योग्य ती चाल लावा. दुसरा प्रश्न आहे, फाइंड फ्रॉम द पोयम 2 लाईन्स इच दॅट कंटेन द फॉलोइंग फिगर ऑफ स्पीच. इथे आपल्याला काही फिगर ऑफ स्पीच दिले गेलेत आणि त्यांचे एक्झाम्पल आपल्याला पोयममधून प्रत्येक फिगर ऑफ स्पीचचे 2-2 एक्झाम्पल आपल्याला पोयममधून शोधून लिहायचे आहेत. फर्स्ट आहे ॲलिट्रेशन आणि त्याचे एक्झाम्पल आहेत. फर्स्ट, स्टिक्स अँड स्टोन्स मे ब्रेक माय बोन्स. सेकंड, स्टोन्स अँड स्टिक्स ब्रेक ओनली स्किन. सेकंड फिगर ऑफ स्पीच आहे रिपिटेशन आणि त्याचं फर्स्ट सेंटेन्स आहे, पिक्स अँड स्टोन्स मे. फर्स्ट सेंटेन्स आहे, स्टिक्स अँड स्टोन्स मे ब्रेक माय स्टोन्स, स्टोन्स अँड स्टिक्स ब्रेक ओनली स्किन. सेकंड सेंटेन्स आहे, स्लांट अँड कर्वड द फॉरवर्ड शॉट्स टू पियर्स अँड स्टिक इनसाइड मी. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न ए आहे, पिक आउट फ्रॉम द पोयम द सिनोनिम्स ऑफ. इथे आपल्याला काही शब्द दिले गेलेत आणि त्या शब्दांच्या समान अर्थीचे शब्द इथे आपल्याला शोधून लिहायचे आहेत. फर्स्ट आहे इंजुरी आणि त्याचा समान अर्थी शब्द आहे ब्रुजेस. सेकंड, डिलिकेट टेंडर. थर्ड, ॲक स्कार. फोर्थ, एम्बॅरस मॉर्टिफाय. फिफ्थ, कीवर्ड हील. क्वेश्चन 3b आहे, पिक आउट फ्रॉम द पोयम द अँटोनिम्स ऑफ. खालील दिलेल्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द इथे आपल्याला लिहायचे आहेत. फर्स्ट आहे फॉरगॉट आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे रिमेंबर. सेकंड, फ्लॅट और स्ट्रेट अपोजिट वर्ड मीन्स अँटोनिम्स कर्वड. थर्ड, मेक ब्रेक. फोर्थ, राईज फाल. फिफ्थ, आउटसाइड इनसाइड. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, आन्सर इन युअर ओन वर्ड्स विथ द हेल्प ऑफ पोयम. राईट देम इन युअर नोटबुक. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शब्दांमध्ये खालील प्रश्नांची उत्तरे कवितेतून शोधून किंवा कवितेच्या मदतीने तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. फर्स्ट क्वेश्चन ए आहे, व्हॉट ऑब्जेक्ट्स कॅन कॉज इंजुरी टू युअर बॉडी. कोणत्या वस्तू तुमच्या शरीराला इजा करत असतात. Answer, the sharp and pointed objects may cause injury to our body. Question B, how do harsh and bitter words hurt the poem? Answer, harsh and bitter words are like slant and curved swords that they deeply hurt the poet's sentiments. C, what can heal faster, body or the mind and hurt emotions? Explain your choice. कोणत्या गोष्टी ह्या लवकरात लवकर दुखावल्या जातात, आपलं शरीर की आपलं मन? आणि याचं उत्तर आहे, बॉडी कॅन हील फ्रॉम एनी स्कार फास्टर दॅन आवर माइंड अँड हर्ट बिकॉज वेन आवर माइंड अँड हर्ट गेट हर्ट इट डिस्टर्ब्स अस फॉर अ लॉंग टाइम. इट इज क्वाईट डिफिकल्ट टू कम आउट ऑफ द ट्रॉमा. नेक्स्ट, डी, वाय आर हर्श वर्ड्स कॉल्ड घोस्ट. जे काही कठोर शब्द असतात त्यांना भूत असं का बरं म्हणलं गेलं आहे? आणि याचा आन्सर आहे, हार्श वर्ड्स आर कॉल्ड घोस्ट बिकॉज दे हर्ट आवर इमोशन्स अँड इन्सल्ट कॉज्ड बाय वर्ड्स डिस्टर्ब आवर माइंड फॉर अ लॉंग टाइम. ई, व्हॉट डज द पोएट वॉन्ट यू टू कीप इन माइंड व्हेन यू स्पीक. कवी बोलत असताना आपल्या मनामध्ये काय ठेवायला सांगत आहेत? आणि याचा आन्सर आहे, द पोएट सेज दॅट हर्श लँग्वेज हर्ट्स आवर माइंड अँड हर्ट विच लास्ट फॉर अ लॉंग टाइम. सो द पोएट वॉन्ट्स अस टू कीप इन माइंड टू यूज व्हेरी काइंड अँड जेंटल वर्ड्स वेन वी स्पीक. इथे आपला चौथा प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न आहे, find the rhyme scheme of the stanza number 2nd and 3rd. One is done for you. First stanza A B C B.
सेकंड स्टॅन्झा ABCB अँड द थर्ड स्टॅन्झा ABCB. इथे आपला 5वा प्रश्न संपतो. आता आपण 6व्या व या वर्कशॉपच्या शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न आहे, जस्ट ॲज वर्ड्स कॅन हर्ट अँड लिव्ह अ स्कार ऑन द माइंड अँड हर्ट, वर्ड कॅन ऑल्सो हील अ पर्सन इन डिस्ट्रेस. राईट इन युअर नोटबुक अँड एक्सपिरियन्स ऑफ युअर ओन विच प्रूव्ज दॅट काइंड वर्ड्स रिलीव्ह डिस्ट्रेस. ज्याप्रमाणे शब्द हे मनावर घाव सोडत असतात, त्याचप्रमाणे तेच शब्द एखाद्या नैराश्यात गेलेल्या, डिप्रेशनमध्ये गेलेल्या, टेन्शनमध्ये गेलेल्या व्यक्तीला त्यातून बाहेर देखील काढू शकतात. असाच एक अनुभव तुमच्या वहीमध्ये, तुमच्या शब्दांमध्ये लिहा, जो की सिद्ध करतो की शब्द हे आपल्याला ताणातून बाहेर देखील काढतात. आणि याचं उत्तर आहे, ॲक्च्युली आय एम व्हेरी गुड इन ड्रॉइंग. I participate in many competitions. I was failed in it in standard 7. I was totally in stress. My mother is my first guru. She relieves my stress and keeps stress at bay. She told me to keep cool and calm and said, believe in yourself. It is not the last exam of your life. You can give many such examinations if you think positively. She advised me, be confident and don't lose hope. I know your capacity. You can do better in future if you try your best. Only you can change your life. No one can do it for you. So leave your negativity and try again. Whatever comes, face it on your feet. Work hard and you will succeed. These words my mother gave my inspiration and tried my level best for the next exam and passed with flying colors. And the next question number 7, complete the following. खालील दिलेल्या रिकाम्या जागा भरा किंवा ते पूर्ण करा. फर्स्ट, the title of the poem, truth. The poet of the poem, Barry Wade. Theme of the poem, we should not say anything bad to anyone. We should use words carefully. Number of stanzas, 3. Rhyme scheme, ABCB. Figure of speech, alliteration and repetition. The line I liked, pain from the words, has left its scar on mind and heart that's tender. इथे आपला 7वा प्रश्न संपतो. आता आपण 8व्या प्रश्नाकडे वळूया. 8वा प्रश्न आहे, समराइज द पोएम इन शॉर्ट इन युअर ओन वर्ड्स. जे काही कवितेचं समरी आहे, म्हणजे कवितेचा जो काही अर्थ आहे, कवितेचा जो काही भाव आहे, तो तुम्हाला तुमच्या शब्दांमध्ये थोडक्यात लिहायचा आहे. आणि त्याचा आन्सर आहे, द स्पीकर ऑफ द पोएम ट्रूथ इज बॅरी वेड. द पोएट इज ॲड्रेसिंग दिस पोएम टू द रीडर्स. द पोएट सेज दॅट स्टिक्स अँड स्टोन मे ब्रेक आवर बोन्स अँड स्किन, बट द हार्श वर्ड्स दॅट वी use trouble a lot. The poet compare words with slant and curved swords which pierce us deeply. The things like bats and bricks may hurt us physically, but the harsh words that we use hurt our emotions deeply. Our physical injury can be healed easily, but the scars due to hard words on our mind and heart are really delicate and remains forever. So we should use words carefully while speaking. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला ट्रूथ या पोयमचा वर्कशॉप संपतो. याप्रमाणेच या पोयमचा व पोयमच्या चिटचॅट सेशन पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.